रुपेश कोलते, स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. गेल्या 2 महिन्यापासून आपण पंख्यांच्या जाहिराती करतोय आणि त्याच्याच ह्या कंपनीची आपल्याकडे डिस्ट्रीब्युटरशिप आहे. आज मी विटीमध्ये आमच्या मित्राचं ऑफिस आहे, त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आहे आणि त्याला तुम्हाला मी लाईव्ह डेमो दाखवतो या पंख्याचा. पंखा बघून घ्या, पूर्ण रिचेबल पंखा आहे 12 इंचाचा. याच्यामध्ये इथे हे मेन बटन आहे. मेन बटन ऑन केलं की बघा हा पंखा स्टार्ट होतो. कमी जास्त हवा असेल तर कमी जास्त हवा तुम्ही करू शकता. एकदा पूर्ण चार्ज केला 3-3.5 तास तर हा तुम्हाला कमीत कमी 2.5-3 तास त्याच्यापेक्षा जास्तही तुम्हाला बॅटरी बॅकअप देतो. याच्यामध्ये लाईटीची पण सोय आहे. याच्यात 8 स्पॉट लाईट दिलेले आहेत. इथे बटन आहे, ते बटन ऑन केलं की इथे लाईट चालू होते. ओके, जर तुमच्याकडे काही गॅजेट असतील, मोबाईल असेल, इमर्जन्सी तुमची लाईट गेली, मोबाईल चार्ज करायचा असेल तर इथे एक पॉईंट दिलेला आहे सी टाईपचा. इथे मोबाईलही चार्ज करू शकता. प्लस याला तुम्ही सोलर प्लेटने सुद्धा चार्ज करू शकता. जर सोलर प्लेट तुमच्याकडे 12V DC असेल तिथे एक पॉईंट दिलेला आहे सोलर प्लेटचा. असा सुंदर असा पंखा आहे. आज दिवसभरातल्या 2 ऑर्डरही आहेत. आज कॉर्पोरेट लेवलला आपण ऑफिसमध्ये विटीला आलेलो आहे. या ऑफिसमध्ये आपण हा पंखा दिलेला आहे. जर कोणाला हवा असेल तर मार्केटपेक्षा खूप चांगल्या किमतीमध्ये, कमी किमतीमध्ये आपण उपलब्ध करून देतो आहे पूर्ण मुंबईमध्ये. हवा असेल तर नक्की स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. धन्यवाद.